हां तर मम्मी ही व्हेज थालीमध्ये आज काय काय बनवलंयस तू? आज बघा पापड आहे आणि पापडाच्या खाली ही कोणती भाकरी आहे? आज ज्वारीची भाकरी. आपल्या गेस्टला ज्वारीची भाकरी पाहिजे. भाजी, मेथीची बारीक मेथीची भाजी, बटाट्याची भाजी. आज बटाट्याची भाजी बघा मम्मीच्या स्टाईलमध्ये. ही मसाला बटाट्याची भाजी आहे. ओके, लोणचं, आमरस, डाळ, तिखट डाळ आहे. ओके, तर आपली व्हेज थाली रेडी आहे. गरम गरम सर्व करू. ओके, ठीक आहे. ज्वारीची भाकरी याच्यात तुम्हाला. आणि या मॅडम आणि सरांना खाली बसलेला जास्त आवडतं आमच्यासारखं. सरांना कांदे जास्त दिलेत, लागतात ना कांदे त्यांना. जेवा. आणि तुमचे ग्लासेस. जेवा. थँक्यू. काय लागलं की घ्या. सर्वांना नमस्ते आणि गुड आफ्टरनून. दुपारची वेळ आहे बघा. आणि ते आजच्या थाल्या आहेत. आजची थाली दाखवायच्या अगोदर तुम्हाला जरा हे दाखवतो. या डोसा करायला आहे बघा, म्हणून दाखवलं. ते मला हवा झाला ना. चालेल. तर आजची ऑर्डर आहे आपली 2 मोडवसा थाली आणि 2 चिकन थाली. मोडवसा थाली खाली पाहिजे, चिकन थाली वरती पाहिजे. तर याची प्रिपरेशन कशी बघा. आणि आज खास त्यांनी सांगितलं की आम्हाला चिकनमध्ये लेग पीस असं पाहिजे. ओके, हे जे रेट्स वाढणार त्या थालीमध्ये, बरोबर मम्मी? आपण 2 पीस देतो ना, तर एक काय रेंजनी वाढेल ते तुम्ही नंतर विचारू शकता. आम्हाला अजून डिसाईड नाही झालं आहे त्याचं, कारण लेग पीस बघा आपण असं देतोय, बरोबर आहे ना. आणि फिशमध्ये बघा कॉम्प्लिमेंटरी बांगडा, बोंबील पण कॉम्प्लिमेंटरी. त्याबरोबर हे सर्व मोडवसाचे पीसेस आहेत. मोडवसा वन ऑफ दी फेमस मासा ऑफ रत्नागिरी. सोबतच आज शेफ दोघा आहे आमच्याकडे. आणि इथे काय बनतं आहे? चिकन. आणि चिकन दाखव. एकदम छान. हे आता जरा घट्ट होईल ना नंतर. मी बाहेरून आता काम करून आलो तर बाहेरपर्यंत सुगंध आला. वा. मग गेस्ट वरती येत असतील, पाठी असतील, तर त्यांना किती सुगंधाने भूक लागत असेल. हा सुगंध तुमच्यापर्यंत पोहोचला ना तर लगेच उद्या बुकिंग करायचं. तर आज मम्मी तुला बघा गडबड बघा काय. मी तुमच्याशी बोलतो, त्यांना आपलं काम करू द्या. फिश मध्ये भाकरी आहे आणि चिकन मध्ये वडे आहेत. तर भरपूर दरी आणि 2-2 थाल्या. तर वेळ थोडा लागतो. 4 थाल्यामध्ये 2 प्रकार आहे. आणि आज आमच्याकडे मम्मी आणि काकी आहे. तर आता पहिला आम्ही भाकरी कोणती करते आज मम्मी? ज्वारीची भाकरी. येस आणि वडे. येस. तर सर्व मासे आले त्याच्यात. बांगडा, बोंबील, मोडवसा सर्व आलाय. वा, एकदम छान आहे बघा, मस्त वाटतं. या सर्वांनी कोकणातले मासे खायला या. आता इकडे आपण जो बांगडा फ्री देतो ते आपल्या आताचे गेस्टनी हे दुसऱ्यांदा मग मी बांगडा घेतला कॉम्प्लिमेंटरी. त्यांनी पहिला नाही मागितला होता पण त्यांना आवडला तो. हो. मी आता कसे माशाची चव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते ना, तर इकडे भरपूर सुंदर लागतात. या तुम्ही खायला बघा. आणि मी माझी प्रिपरेशन कशी करून ठेवली आहे बघा. चिकन थाली असू दे किंवा फिश थाली असू दे, हे कॉमन गोष्टी आहेत बघा. सॅलड आणि सोलकढी. आणि त्यांना सॅलडची प्लेट एक एक्स्ट्रा पाहिजे होती, तर तशी रेडी केली आहे. एकांना कांदा जास्त लागतो म्हणून या ताटात तर कांदा जास्त दिला आहे. म्हणजे मला सर्वांची रिक्वायरमेंट समजते, त्या हिशोबाने मी ताटं रेडी करतो. आता हे आपण फिश थाली करणार आहे, मोडवासा थाली. हे आपण चिकन थाली. तिथे पहिला चिकनचे लेग पीसेस कुठे आहेत? फ्राय करायचे आहेत ना ते. हे जरा एफर्ट्स लागतात, कारण हे व्यवस्थित शिजले पाहिजे. कारण कधी कधी चिकनचे लेग पीस ना हे जाड किती आहेत बघा, ते शिजायला वेळ लागतो जरा. हो. त्याला बघा हे तव्याची अरेंजमेंट केली. भात झाल्याशिवाय आम्ही काहीच प्रोसेस पुढे करू शकत नाही. चला आपल्या इकडे फिश. आता हे बघा, हे चिकनचे पीसेस आहेत. आता मम्मी बरोबर याला 15-20 मिनिटं तरी फ्राय व्हायला पाहिजे, बरोबर? तर आपण तेलामध्ये टाकलेत बघा. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं. व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे ना ते. तर फ्राय झाल्यावरती दाखवूया तुम्हाला. आता तू ताटाकडे बघ
हा हे किती फिश झाले बघ ताटामध्ये, होय भरपूर वाटतात की नाही. भरपूर म्हणजे आपण असं थाली बनवतोय की समोरच्याचं मन भरला पाहिजे फिश खाऊन भरला पाहिजे एका थालीमध्येच. बघ मोडवासाचे पीस दिले, बाकी बोंबील कॉम्प्लिमेंटरी दिले. तसं इथे परत मोडवासाचे पीस दिलेत आणि बांगडा दिलाय. आणि आज त्यांना ज्वारीची पाहिजे म्हणून ज्वारीची, जर अवेलेबल झाली तर आम्ही देऊ सर्व. बरोबर आहे. ते काल मी गेलो दळून आणलं होय तेव्हा अवेलेबल झाले. आणि त्यासोबतच आता ह्याच्यासोबत आपण अजून कोलंबी कोलंबीची ग्रेव्ही पण देतो. होय ती कोलंबीची ग्रेव्ही बघा इकडे. आता ह्याला मी मिक्स करतो तर किती सुंदर झाली बघा. हां तर इकडे कोलंबीची ग्रेव्ही बघा. आता मी तुम्हाला फक्त सर्व करून दाखवतो. ही ग्रेव्ही बघा, अशी ग्रेव्ही अशी सेपरेटली देतात मम्मी, ताटात अशी देत नाही. नाही बाई. बरोबर. आणि त्याच्यात कोलंबीच कोलंबी बघा पूर्ण. ती अशी कोलंबीची ग्रेव्ही पण मी वाढली बघा. आणि आपल्या ताटात बघा हे फुल झालं, हे फुल झालं. आणि सोबतच इकडे बघा ही करी बनवली आपण, म्हणजे आपण फिश थाली बरोबर देतो. हा, मच्छीची कढी. येस. चिकन झालं असेल ना. मी इकडे घेऊ करायला. इथे हे फिश करी आणि सोबतच इथे ही फिश करी. म्हणजे तेल टाकेल बारीक. आणि ते चिकन फ्राय झालं का ते लेग पीस? कुठे लेग पीस दाखव जरा ओपन करून. अरे वा वा वा. भाजायला पाहिजे ना. तर आपलं आपण एक एक ताटात ठेवूया आणि त्यांना सर्व करूया. हे बघा ह्याच्यात भात यायचा आहे अजून या ताटामध्ये. तसं सेम हे गरम वाटी आहे एकदम. झालं ना. आता ह्याची तयारी करायला लागेल बाकीची सर्व. हां तुमचं काय एक्सप्रेशन होतं बघून? वाव. म्हणजे कसं वाटलं ताट तो बघून? बघून एकदम म्हणजे काय. सर्वप्रथम आमचा नमस्कार. युट्यूब आणि सर्व व्ह्युअर्सला आमचा नमस्ते. आमचे गेस्ट आलेत, हे मुंबईवरून आलेत आणि 5 दिवसासाठी राहायला आलेत. थँक्यू तुम्ही आल्याबद्दल आमच्याकडे. आम्हाला छान वाटलं तुम्ही आलात. आता पोटभर जेवा तुम्ही. हो आभारी आहे. जेवा जेवा जेवा. एक्स्ट्रा घेतील. हे कसं वाटतंय बघ गरम गरम. एकदम गरम गरम. आता कुकर खोलला. जरा फॅन स्लो करतो. काकी जरा कांदा कापून दे जरा. तर इथे बघा हे आपलं, इथे बघा आपलं हे व्यवस्थित ग्रेव्ही कशी झाली बघा. वाढून घेतो व्यवस्थित. हा तसंच दे ह्याच्यात. आणि ते पक्कड दे. थांब हे प्लेट घेतो पहिले तिथे. ओके पक्कड दे. ओके तर कसं व्यवस्थित सर्व झालं बघा. हां तर बघा ही थाली रेडी आहे बघ. वडे, ते सोलकढी, सॅलड, भात, वरण आणि आपलं त्यांचं फ्रायचं पीस. तर असे 2 थाल्या रेडी केलेत. आणि त्यांनी सांगितलं की त्यांना ग्रेव्हीमध्ये मम्मी कमी पाहिजे, ते असे पीसेस जास्त खात नाही बोलले. बरं कोण खातच नाहीत ना, मग त्या म्हणून लेग पीस दिला आम्ही त्यांना. म्हणजे आता आपण 5-6 पीस देतो ना असे 4-5. आणि वडे सर्व कम्प्लीट कर. चला आता तुम्हाला इकडेपर्यंत किती काम झालं आहे कलरचं दाखवतो बघा. इथेपर्यंत एवढं झालं आहे. आता हे आम्ही का नाही केलं तर हे आम्हाला वाढवायचे आहेत बघा. जसं ही हाईट कशी वाढवली की पुढे जाऊन त्याला माती जास्त टाकता येईल, म्हणून हे चिरे अजून वाढवायचे आहेत. हे वाढवले तसे हे वाढवायचे म्हणून ह्याचं केलेलं नाही. सेम ते वाढवायचे, ते वाढवायचे आणि ते वाढवायचे. आणि काम कुठेपर्यंत गेलं आहे बघा. पाठीपर्यंत एवढ्यापर्यंत गेलेलं आहे. आणि पेंट आमचा ऑलमोस्ट आता एवढाच उरलेला आहे. तर 10 लिटर आणला होता, 4 लिटर अजून लागणार आहे बघा. कारण हे सर्व आपल्याला करायचं तिथेपर्यंत. तर असं काही आपलं असं दिसत आहे बघा आता. आणि ह्याच्यावरती अजून काय काय करणार आहे ते तुम्ही नंतर बघा. चला बसा गाडीत. हा डब्बा एक्स्ट्रा झाला ना, मोठा झाला, बारका पाहिजे त्यांना. नाही ह्याचा हँडल कुठे आहे बघा तुम्ही शोधा. नाही हा बघा नवीन. बसा.
तुम्हाला मार्केटमध्ये काय घ्यायचं होतं बोललात? गणपती बाप्पा मोरे. तुम्हाला काय मार्केटला घ्यायचं होतं बोललात? ड्रेस. काजल नाही ना ते काजल असे तिला सांगितले असे ड्रेस बघ जरा काहीतरी तिला नेल पॉलिश सांगितलं असता. म्हणजे तुमच्यासाठी? हो लग्नाची तयारी करते. अच्छा अच्छा. हा मग गेली असेल. जाऊ दे आता राहू दे. चला इथे बघा आता परत कसली ऑर्डर आली आहे? आता मी ग्रीन चिकन बनवते. म्हणजे त्यांना आज चिकन खाल्ला ना दुपारी त्यांनी? दुपारी खाल्ला पण आता काहीतरी वेगळा पाहिजे. चिकन मध्येच पाहिजे. हा म्हणजे मी माझ्या पद्धतीने ग्रीन चिकन बनवते. म्हणजे ग्रीन चिकनची रेसिपी झालेली आहे ना, ते ग्रीन चिकन बनवते. हा ते काय झालंय आता त्यांचं स्टे आहे 4 डेजचं. 5व्या दिवशी जाणार आहे 4 दिवस. ते बोलले एकाच दिवशी चिकन, आता दुपारी चिकन खाल्ला ना परत त्या दिवशी मच्छी नको. हा हे मला पटलं. मग बोललं चिकनच काहीतरी वेगळा प्रकार तुम्ही बनवू शकता. मी बोललो हो बनवू शकतो. आणि आज का हो बोललो आणि बनवू का शकतो कारण दुसरे इतर गेस्ट नाहीये. बरोबर. आणि मम्मीला बोललो तू आहेस का फ्री? तर हाय. तर ते आपलं ग्रीन सारखा चिकन असतो तो रेड पेक्षा तरी रेड सारखा रेड वेगळा असतो आणि ग्रीन वेगळा असतो. ग्रीन चिकन. तर सेम पर्सन आहे, सेम चिकन थाली आणि ह्यांना अशी चिकन थाली पाहिजे आणि पीस आणि स्टार्टर पाहिजे त्यांना. हे बघा हे स्टार्टर मी Fried वेगळे कापून लेग पीसचे भाग असतात ना त्याचा कापून आणलेला आहे मी. आणि दुपारचा चिकन संपला थोडा आहे पण आपण तरी पण हा बघा मी आता हा परत 1 किलो संध्या रात्रीसाठी आणलाय. म्हणजे तसं आपण वेगवेगळं आणत राहतो. आणि बाकीची ऑर्डर काय त्यांना भाकरी द्यायची आपल्याला. म्हणजे आता वडे नको कारण वडे सकाळी खाल्ले ना लंच मध्ये. तर आता त्यांना वडे नको, त्यांना भाकरी किंवा चपाती असेल. मी बोललो भाकरी देतो तुम्हाला. ते पण हा ते पण चांगली भाकरी देतो. आणि ते बघा आमची दिलू कशी झोपली. दिलू हे दिलू दिलू दिलूच्या डोळ्याची घाण काढा. झोपली आमची दिलू. हा आलंच काढा. चला दिलू बोल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आमच्यासारख्या झोपा काढा. टिडॉंग.